नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे श्रावणातला पहिला मंगळवार, म्हणजेच मंगळागौरीचा दिवस. मंगळागौर हे एक हिंदू धर्मातील व्रत आहे. लग्नानंतर पहिली 5 वर्ष नवविवाहित बायका हे व्रत करतात, म्हणजेच याची पूजा करतात. आणि ह्या पूजेसाठी नवविवाहित बायकांना बोलावले जाते. ही पूजा सकाळी केली जाते आणि रात्रीचं जागरण केलं जातं. तर पूजा म्हटली की उपास तर आलेच, आणि उपास म्हटलं की उपासाचा पदार्थ सुद्धा आला. तर त्यासाठी असाच एक सोपा उपासाचा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तो म्हणजे साबुदाण्याचा चिवडा. तर चला आपण रेसिपी बघूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. 1 कप नायलॉन साबुदाणा. हा बघा, अशा प्रकारे असतो हा मार्केटमध्ये अशा प्रकारे मिळतो साबुदाणा. आपण असा साबुदाणा वापरायचा आहे. 1 मध्यम आकाराचा बटाटा उभा किसलेला. हे बघा, आपण अशा प्रकारे जाडा किसायचा आहे. 1/4 कप शेंगदाणे, 2 टेबलस्पून पिठी साखर. पिठी साखर नसेल तर तुम्ही साधी साखर मिक्सरवरनं पावडर करून घेऊ शकता. 2 मिरच्यांचे तुकडे चिरलेले, मीठ चवीनुसार आणि तेल. आता आपलं इथे तेल तापलेलं आहे. आता आपण साबुदाणा तळायला घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा थोडा साबुदाणा घालणार आहोत. एकदम जास्त घालू नका, नाहीतर तो अंगावर उडण्याची पण शक्यता आहे. एकदम थोडा थोडा तळायचा आहे आणि फुल गॅसवर तळायचा आहे, म्हणजे तो आपला चांगला फुलेल. हे बघा, अशा प्रकारे आपला साबुदाणा चांगला फुललेला आहे. आता मी इथे परत दुसरा साबुदाणा टाकते. हे बघा, छान आपला साबुदाणा मस्त फुललेला आहे. आता आपण हे सगळं काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये किसलेला बटाटा घालणार आहोत. हा सुद्धा आपल्याला फुल गॅसवरच तळायचा आहे. बारीक गॅसवर तळू नका, नाहीतर बटाटा मऊ पडेल. हे बघा, आपला बटाटा इथे तळून झालेला आहे. आता आपण दुसरा बटाटा तळून घेऊया. आपला हा किस छान तळून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे तळणार आहोत. हे बघा, आपले शेंगदाणे सुद्धा छान तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण इथे मिरच्या तळून घेणार आहोत. झाऱ्याच्या आतमध्ये मिरच्या घालून मग तळा. डायरेक्ट टाकलं तर मिरची अंगावर उडेल. आपल्या मिरच्या इथे छान तळून झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता आपण इथे एक बाउल घेतलाय. त्याच्यामध्ये आपण हा जो तळलेला साबुदाणा आहे तो घालणार आहोत. तळलेले शेंगदाणे, तळलेला बटाट्याचा किस, मिरच्यांचे तुकडे, मीठ चवीनुसार, पिठी साखर. आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे आपल्याला. एकदम जोरात मिक्स करू नका. अशा प्रकारे जर केलं तर छान चिवडा मिक्स होईल. हे बघा, आपला चिवडा आता इथे तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, छान आपला साबुदाणा मस्त तळलेला आहे, कुरकुरीत एकदम. हे बघा, आपला चिवडा इथे तयार झालेला आहे. हे बघा, आपलं प्लेटिंग करून छान इथे झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.